सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत नगरमध्ये कबड्डीच्या माध्यमातून संपूर्ण जग गाजवणाऱ्या द्रोणाचार्य पुरस्कार अर्जुन पुरस्कार खेलरत्न पुरस्कार शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त पंचवीस खेळाडूंचा प्रथमच एकत्र सत्कार करण्यात आला हे कौतुकास पात्र आहे आणि हे सर्व खेळाडू म्हणजे भारताचे भूषण आहेत असे माजी खासदार गजानन कीर्तीकर म्हणाले सत्तराव्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत तिसऱ्या दिवशी कबड्डीला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्व प्राप्त करून देणाऱ्या विविध क्रीडा पुरस्कार प्राप्त पंचवीस महान खेळाडूंचा सत्कार करण्यात आला त्यावेळी कीर्तिकर बोलत होते यात इंडियन रेल्वेचे खेळाडू राष्ट्रपती भवनद्वारा सन्मानित एकोणीसशे बहात्तरचे कबड्डीपटू एस एम थोरवे महाराष्ट्रातून सन्मान झालेला पहिला महिला कबड्डीपटू शकुंतला पंढरीनाथ खटावकर महाराष्ट्राचे ज्येष्ठ कबड्डीपटू शांताराम रंगनाथ जाधव आदींचा समावेश आहे यावेळी अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेचे प्राध्यापक शशिकांत गाडे जयंत वाघ भगवान फुलसोंदर सदानंद शेटे आदी उपस्थित होते दरम्यान तिसऱ्या दिवशी वाड्या पार्क या ठिकाणी क्वार्टर फायनलचे सामने झाले त्यात विरुद्ध पंचवीस अशी महाराष्ट्राने कर्नाटकवर मात करत सेमी फायनल मध्ये प्रवेश केला राष्ट्रीय या स्पर्धेमध्ये खास कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि शसिकांची गाडे अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित केला आपण भारतातून आलेल्या सर्व पुरस्कारांचा सन्मान केला याबद्दल मी आमच्या सर्व अर्जुन पुरस्कार पुरस्कारचे तर्फे मी सरांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो कारण असा प्रोग्राम असा कार्यक्रम भारतात पहिल्यांदा झाला की जवळचा पंचवीस पंचवीस पुरस्कार सत्कार आपल्या कीर्तिकर साहेबांच्या हस्ते केला त्याबद्दलही त्यांचा मनापासून आभार मानतो आपण प्रेक्षकांनी चांगली साथ देऊन या पुरस्कारींचं अभिनंदन केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपला दोन शब्द बोलण्याला संधी दिली त्याबद्दल मी गाडे सरांचा अभिन आभार मानतो मी दोन शब्द संपतो जय जय महाराष्ट्र आयोजक अहिल्यानगर कबड्डी एसोसिएशन के शशिकांत गाडेजी उनके सभी साथी और हमारे इस राष्ट्रीय कबड्डी स्पर्धे के लिए ये स्पर्धा नियोजन के दरमियान बहुत हम ऐसा काम शशिकांत आप शब्द किया आपने किया ये सब हमारे अर्जुन अवार्डी ये पुरस्कार विजेते देश भर के ये हमारा भूषण है भारत का ये भारत का भूषण यहाँ बैठा है आप सब आप तो मैं नमन करता हूँ इतना योगदान किया कि मैं भी एक जमाने में कबड्डी जब हुतुतु होती थी तभी खेलने वाला जी जान से प्यार करने वाला और मुंबई जैसे हमारी जो कैपिटल है देश की आर्थिक राजधानी वहाँ जम के बैठ के मेरी कबड्डी को बैंक वाले इंश्योरेंस कंपनी वाले एयरलाइन कंपनी वाले ऑयल कंपनी वाले ये हमारे लिए ध्यान नहीं देते थे उनका ध्यान आकर्षित करके कबड्डी ये मेरा देश का कितना अहम हमारा खेल है ये खेल हम लोगों ने मुंबई वासियों को दर्शाया और बोला कि आपको खाली क्रिकेट नहीं खाली बैडमिंटन नहीं आपको कबड्डी को भी आपका सी एस आर देना चाहिए ये मांग करके मेरी उपनगर की कबड्डी संगठन आर्थिक बलवान किया है मैंने खाली झगड़ा करके ही किया है और ये आज ये छवि है हमारे देश के सभी सुपुत्र जो है सुपुत्री आए हैं उनकी एक छवि देश भर में सब ये वाले स्टार वाले आए क्या इधर स्टार स्पोर्ट्स हाँ स्टार स्पोर्ट्स वाले ये ये घुमा देश भर में ये सब इकट्ठा आने की जो कोशिश की हमारे गाड़े साहब ने और ये सब सम्मान रखा गाड़े साहब का और आप यहाँ आए मैं महाराष्ट्र की तरफ से महाराष्ट्र कबड्डी एसोसिएशन की तरफ से आपका अंतकरण से यह स्वागत करता हूँ और आपके बारे में हमारे हृदय में बहुत बड़ा स्थान है हमारी कबड्डी उज्जवल और भवितव्य में कबड्डी देशवासियों के युवा को आकर्षित करने के लिए आप हमारे लिए एक अच्छे एक मौका है आपके आने से इसलिए मैं आपका आभार प्रतिष्ठित करता हूं। इस बात में बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा